माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा। नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे। मला तुम्हाला सांगायचं होतं, आधी माझ्या चॅनलचं नाव सिक्रेट डिशेस होतं, आता ते सोहन ब्लॉग झालेलं आहे। जर तुम्ही माझं चॅनल बघत असाल तर सोहन ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा। जर रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा। तर चला सुरुवात करूया आपल्या एका नव्या व्हिडिओला। तर आज मी बनवणार आहे बटाटा खीर। चला आपण इंग्रेडियंट्स बघून घेऊया। आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, मिरची आल्याची पेस्ट, शेंगदाण्याचा कूट, जिरं, बटाटा किस आणि मीठ। चला आपण बनवायला सुरुवात करूया। आधी मी ह्या गरम झालेल्या तेलामध्ये आधी मी जिरं टाकणार आहे। आता यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे। आता यामध्ये मी आलं आणि मिरचीची पेस्ट टाकणार आहे। आता मी यामध्ये बटाटा किस टाकायचा, आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया। आता आपण ढवळून आपल्याला झाकण ठेवून घेऊया। आता यामध्ये मीठ टाकून घेऊया आधी। ढवळून घेऊया। आपण आता छान ढवळून घेऊया। ही खूपच सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। आता आपल्याला झाकून घेऊया जरा वेळासाठी। चला आपण बघून घ्या शिजले की नाही शिजले। हे अजून शिजलेलं नाहीये, म्हणून 2-3 मिनिटं याला मंद आचेवर आपण याला ठेवून देऊया। चला बघूया आपण याला। हे पूर्णपणे शिजून गेलेलं आहे। आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून टाकूया, सर्विंग करूया।
अशा प्रकारे आपला बटाटा कीस तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सोहन ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.